मला नकोत तुझे पैसे. आय थिंक आपण ती जमीन विकूया. काय? हो, एक चांगली पार्टी मिळाली, ते त्या जमिनीचे दुप्पट पैसे द्यायला तयार आहे. अशी कुठली पार्टी मिळाली आहे तुला? माहेरच्या चहाची नवी मालमान. अगं, आता कुठली इच्छा बाकी राहिली तुझी? त्या रत्नमाला धक्की मारून या घराच्या बाहेर काढायची इच्छा. आता तर मी वाटच बघते की ती रत्नमाला कधी डिस्चार्ज घेते आणि घरी येते. चांगलंच स्वागत करणार आहे मी तिचं. आई ऐक ना तू, आता मी आणि सानिया फक्त दोघीच बोलणार आहोत, दुसऱ्या कोणी काही बोलायचं नाहीये. बरं काकी, बोलूया. खरं तर मी पण तुम्हाला ना हेच बोलणार होती की आपण बोलायलाच हवं आणि फक्त आपण दोघीच बोलूया. आपल्यामध्ये कुणीही काहीही बोलणार नाही. बोला, तुम्हाला हवं ते बोला. काय ना काकी, आता बोलण्याशिवाय दुसरं तुमच्या हातात काही राहिलंच नाहीये. काय ना सानिया, तुझा बदललेला नूर एका गोष्टीची प्रकर्षाची जाणीव करून देतोय. माणसाला ना पैसा मिळवायला काही लागत नाही, पण एकदा पैसा मिळाल्यानंतर डोकं ताळ्यावर ठेवायला एक दर्जा लागतो जो तुझ्यापाशी नाही. काकी, ओरडू नकोस. मराठी मनोरंजन विश्वातील सर्व अपडेट्स मिळवण्यासाठी अल्ट्रा मराठी बजला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा.